काव्य शिको जय गणेश। आज गणेश चतुर्थी। तुम्हा सर्वांचं मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन स्वागत करतो। गणपतीच्या ह्या सणाच्या उत्सवाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा। आपल्या सर्वांवर श्री गणरायाचे कृपाछत्र राहो अशी त्याला विनंती करतो, प्रार्थना करतो। आणि आज आपण एक गणपतीवरील कविता ऐकूया। हल्ली बरेच दिवस झाले काही ओळखीचे श्रोते, रसिक, कवी यांनी मला विचारलं, हल्ली मालवणी कविता वगैरे साहेब घेतली नाही का, बरेच दिवस झाले। मलाही वाटलं ते पण काही आपण एक संतांवर जे अभंग घेतले उपक्रम, त्यात 6-7 मराठी धरतात अभंग झाले आणि मग प्रसंगानुरूप काही कविता त्या मराठी झाल्या। तर आता आज आपण एक गणपतीवरील मालवणी कविता घेऊया। कवितेचे शीर्षक आहे बुद्धी कला विद्येचो प्राण। मालवणी भाषेत देवाशी बोलताना, म्हणजे आपण मराठी भाषेतसुद्धा, मालवणीतच असं नाही आहे, पण देवाला काही अवजाव म्हणत नाही, आपण एकेरी नावानेच उच्चारतो। तसं यात उल्लेख आढळेल। तो काय देवाचा उपमार्ग नसतो, तर देवाशी खूप जवळीक, आपुलकी आणि देव आपला म्हणून त्याला तसं संबोधलं जातं। तर कवितेचे शीर्षक असा बुद्धी कला विद्येचो प्राण। बारीक डोळे मोठे कान, बारीक डोळे मोठे कान, पहिल्या पूजेचो हेका मान। बारीक डोळे मोठे कान, पहिल्या पूजेचो हेका मान। गुरु मानतात सगळे विद्वान, गुरु मानतात सगळे विद्वान, बुद्धी कला विद्येचो प्राण। चंचल चपळ हुंदरार बसता, चंचल चपळ हुंदरार बसता, लाडू मोदक गोड खूप खाता। चंचल चपळ हुंदरार बसता, लाडू मोदक गोड खूप खाता। पिवळा पितांबर शोभान दिसता, पिवळा पितांबर शोभान दिसता, दर्शनान त्याच्या समाधान वाटता। दुष्ट दुर्जनांचो तो कर्दन काळ, दुष्ट दुर्जनांचो तो कर्दन काळ, संत सज्जनांचो तो तारणहार। भक्तांच्या हाकेक धावता तात्काळ, भक्तांच्या हाकेक धावता तात्काळ, शंकर पार्वतीचो ह्यो बाळ। उत्साह आनंद मांगल्याची देवता, उत्साह आनंद मांगल्याची देवता, विघ्न विनाशक सुखकर्ता दुःख हरता। उत्साह आनंद मांगल्याची देवता, विघ्न विनाशक सुखकर्ता दुःख हरता। रूप मनमोहक विलोभने दिसता, रूप मनमोहक विलोभने दिसता, लक्ष्मीसूत मनमोहन चरणार टेकता माता। लक्ष्मीसूत मनमोहन चरणार टेकता माता। धन्यवाद मित्रांनो। ही कविता आवडली तुमच्या मित्रमंडळींना पाठवा, त्यांचं शेअर करा, कवितेवर लाईक द्या, तुमची कमेंट सांगा, तुमची मतं सांगा। जर कोण ह्या चॅनलला नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जुन्याचं कोण चरवलं असेल तर परत सबस्क्राईब करा। परत भेटूया एक नवीन कविता घेऊन। धन्यवाद।